ओम गुरुब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेव महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। ओम गोरक्षं जालंधरं सर्परासडभंगं कामसज्ञा भ्रुवोऽसोऽहं वसुदेव सुतं कुंचार्मर्दनं देवकी परमानन्दं कृष्ण वन्दे जगद्गुरु। ओम विष्णुवे नमः। ओम विष्णुवे नमः। श्री क्षेत्र पैठण येथील शांती ब्रह्म वैराग्य मूर्ती संत श्री एकनाथ महाराज यांचा आपण आज 17वा अध्याय पाहणार आहोत। या अध्यायामध्ये वर्णाश्रम, स्वधर्म, स्वकर्म आणि समाज व्यवस्था व भक्ती याची आपण तुलना पाहणार आहोत। याचे विवेचन आपण करणार आहोत। या अध्यायामध्ये उद्धव श्रीकृष्णाला कशा प्रकारे भक्तीचं रहस्य, स्वधर्म, स्वकर्म, समाज व्यवस्था कशा प्रकारे करतात आपण आज या अध्यायामध्ये पाहणार आहोत। उद्धव श्रीकृष्णाला म्हणाला, देवा, वर्णाश्रम धर्माप्रमाणे आचरण व्यवस्थित करीत असताना तुझी भक्ती कशा प्रकारे उत्पन्न होईल ते हे मला सांग। वर्णाश्रम धर्म तू स्थापन केलेला आहेस आणि तू स्वधर्माचा प्रकाशक आहेस। पूर्वी हंसरूपाने तू सनत कुमाराला परम सुखा प्राप्तीची धर्म सांगितलास। त्याला पुष्कळ काळ लोटला। सांप्रत सर्व लोक स्वार्थी झाले, काम क्रोधादी विकाराने ग्रस्त आहेत। त्यांना तू सांगितलेले धर्म ठाऊकही नसेल। तू जेव्हा सनकादिकांना हा धर्म सांगितलास तेव्हा तर तू सत्य लोकात गेला होतास। तेथे 4 वेद, 6 शस्त्र, दर्शन, पुराण, स्मृती ही सगळी मूर्तिमंत उभी होती। तरी सुद्धा ब्रह्मदेवाला कुमाराच्या प्रश्नाचं उत्तर देता येईना म्हणून तुला जावं लागलं। म्हणजेच ब्रह्मदेवाच्या सभेतही तुझ्या तोंडीचा दुसरा वक्त नाही, अशी स्थिती होती। तर आता या भूलोकातून तू गेलास तर धर्म सांगणार कोणीच उरणार नाही। कित्येक विद्वान शास्त्रात अर्थ सांगतात, पण प्रत्यक्ष आचरण कसं करावं हे काही त्यांना सांगता येत नाही। पण तुझी गोष्ट वेगळी आहे। तू धर्माचा निर्माता आहेस, उपदेशक आहेस आणि स्वतःचा धर्माचा प्रत्यक्ष आचरण करून दाखवतोस। तसं धर्माचं रक्षण करण्याकरता तू अवतार घेतलेस। म्हणून कृपा करून मला भक्तियुक्त स्वधर्माचे यथार्थ आचरण कसं करावं ते सांगा। उद्धवाचा जिज्ञासा आणि जनहिताची तळमळ पाहून श्रीकृष्णाला फार आनंद झाला। शुभ परिस्थितीला म्हणाले, पहिलेले उद्धव श्रीकृष्णाचा कीर्ती लाडका भक्त होता। नुसता भक्तच नव्हता तर तो सेवकही होता आणि बुद्धिमानही होता। म्हणून त्याने भगवंताला असा मार्मिक प्रश्न विचारला। कृष्णाने त्याला काय उत्तर दिलं ते आपण आता ऐका। भगवंताने कौतुकाने उद्धवाकडे पाहिलं व म्हटलं, उद्धवा, हा प्रश्न विचारून तू लोकांसाठी मोक्ष मार्गाचा सोपानच तयार करून देणार आहेस। स्वधर्म कर्मच कसं मोक्षकर होतं हे सांगण्यापूर्वी प्रथम कृतयुगात मूळ धर्माचं स्वरूप कसं होतं व युगात कसं बदलत गेलं ते सांगितलं पाहिजे। कल्पाच्या प्रारंभी कृतयुग निर्माण झालं। त्यात तपश्चर्या अर्थात उपासना हाच मुख्य धर्म होता। लोकांच्या वर्ण, वेदाच अध्ययन, कर्माचरण हे काही नव्हतं। सर्व लोक सोहग म्हणजेच मी ब्रह्म आहे या मंत्राने माझी उपासना करीत होते। त्यामुळे सर्व लोकांचे एकच वर्ण होता, तो म्हणजे हंस। त्या काळी ओम या उच्चारणे सर्व धर्म आचरला जात होता। धर्मरूपी वृषभाला 4 चरण होते, ते म्हणजे सत्य, तप व दया, शुचित्व। त्यावेळी सत्वगुण प्रभावी होता। लोक सत्यनिष्ठ होते। धर्म, कपट याचा जन्मही झाला नव्हता। त्यामुळे स्वर्गलोक व नरक लोक अस्तित्वात नव्हते। आत्मस्वरूपातच निष्ठा असलेले सर्व लोक पारंपरिक होते। प्रजा जन्मतच कृत्य होती म्हणून त्या युगाला कृतयुग म्हणतात। ते सत्ययुग होय। पुढे त्रेतायुग आलं। माझ्या विराट स्वरूपातून 3 वेद उत्पन्न झालं। त्या वेदाचं मंत्र, छंद, शाखा, उपशाखा अशा प्रकारे अनेक भेद निर्माण झाले। यज्ञ निर्माण झाले। यज्ञासाठी आहुती देणारा होता, यज्ञ चालविणारा अथर्व आणि मंत्र म्हणणारा उद्गाता असे 3 अधिकारी निर्माण झाले। अर्थात त्रेतायुगात मुख्य लक्षण म्हणजे कर्म, वर्ण व
आश्रम निर्माण कर्म झाले तर माझ्या विराट स्वरूपात ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य व शूद्र हे 4 वर्ण निर्माण झाले. मुखापासून ब्राह्मण, बाहूपासून क्षत्रिय, मांड्यापासून वैश्य तर आधारभूत पायापासून शूद्र अशी निर्मित झाली. 4 आश्रमाची स्थिती माझ्या विराट स्वरूपातून कोठे झाली. पहिला ब्रह्मचारी आश्रम माझ्या हृदयस्थानी आहे. गृहस्थ आश्रम मांड्या व पाय यांच्या स्थानी आहे. वानप्रस्थ आश्रम माझ्या वक्षस्थलावर आहे व संन्यास आश्रम माझ्या मस्तकावर आहे. या 4ही आश्रमाच्या वर्णाचे कर्म तुला सांगतो, ऐक. ब्राह्मणाची लक्षण कोणत्या प्रकारे आहेत? शांती, इंद्रिय दमन, सुविचार, संतोष, क्षमा, अंतःकरणाचा सरळपणा, तितिक्षा, भक्ती, दया आणि सत्य हे गुण ज्याच्या अंगी असते तोच ब्राह्मण. क्षत्रियाचा धर्म कशा प्रकारे असतो? पराक्रम, सामर्थ्य, शौर्य, धैर्य, आधार्य, सहनशीलता, ऐश्वर्य व प्रजापालनाचा सतत उत्तम हे गुण क्षत्रियाच्या ठिकाणी आवश्यक असतात. वेश कशा असतात त्याचं वर्णन केलेलं आहे. त्यांचा गुरुवर व शास्त्रावर विश्वास असावा. दान देण्याचे तो तत्पर असावेत. किती धनसंचय झाला तरी त्याने संपुष्ट होऊ नये व ब्राह्मण त्यांना आदर करावा. शूद्रांचे लक्षण म्हणजे निकटपक भावनेने लोकांची सेवा करणे आणि मिळेल त्यात संतोष मानणं. यातील त्या सर्वांच्या लक्षणातील सर्वात उत्तम गुण म्हणजे भक्ती आणि संतोष. आश्रम धर्म कसे आहेत ते आता सांगतो. ब्रह्मचारी जो असतो त्याने गुरुसेवा व वेदाध्ययन करावं. त्याला दान देण्याचा अधिकार नाही. त्याला जे काही मिळेल ते त्याने गुरुला अर्पण करावं. गृहस्थाश्रमी रूपान बाकीच्या तिन्ही म्हणजे ब्रह्मचारी, वानप्रस्थ व संन्यासी यांना यथाशक्ती व योग्य प्रमाणात अन्न वस्त्रास्त्र देऊन त्यांना आश्रय द्यावा. वानप्रस्थी माणसाने तप हेच मुख्य कर्म करावं. त्याने अरण्यात राहावं, अग्निसेवा व तपश्चर्या करावी. कोणी याचक दाराशी आल्यास यथाशक्ती दान द्यावं. संन्यासी माणसानं पूर्ण अहिंसा पाळावी. त्याचं मन पूर्ण शांत असेल पाहिजे. अपरिचित स्थानी फिरून त्यांनी भिक्षा मागावी व वेदोक्त कर्म, अग्निहोत्र, गृहस्थाश्रमाची कर्तव्य, यज्ञादी कर्मकांड सोडून द्यावी. नित्य भगवंताचे चिंतन करावं. आपली वृत्ती अनुसंधान ब्रह्मरूपी करावी. संन्यासाचं मुख्य लक्षण त्याग आणि अहिंसा आहे. वानप्रस्थामध्ये मुख्य लक्षण तपश्चर्या व एकांतवास आहे. गृहस्थाश्रमी माणसाचं मुख्य लक्षण स्त्री, पुत्र, माता, पिता इत्यादी तसंच मृत्यू त्यांचे पालनपोषण करावं व इतर वर्णियांना आधार द्यावा. ब्रह्मचारी आणि गुरुग्रही राहून जीवनाचं सर्व विद्या शिकावी. याहून अधिक सूक्ष्म अशी अनेक कर्म वर्णाश्रमात येतात. उद्धवा, 4ही वर्णापेक्षा भिन्न असे कुरुकर्म लोक असतात. त्यांचा स्वभाव कसा असतो ते सांगतो. अपवित्रपणा, खोटे बोलणे, चोरी करणं, नास्तिकपणा, निष्कारण भांडण काढणं, अति वासना, अति क्रोध, अति हव्यास, उपकार करणाऱ्यावर अपकार करणं, 2 मित्रात वैर निर्माण करणं, कारण नसताना दुसऱ्याच्या कार्याचा नाश करणं, मोठमोठ्या लोकांना संकटात टाकणं, भयंकर हिंसा करणं अशी ही अत्यंत निंद्य लक्षणाचे वृत्तीचे दिसतात. ते जन्मत कोणत्याही वर्णाचे असले तरी त्यांना वर्ण ब्राह्मच समजावे. त्यांनाच ते अत्यज्य म्हणतो. आपले अवगुण माहीत असून ते दूर करण्याचा प्रयत्न जो करीत नाही तोही असा ब्रह्म वर्ण ब्राह्यच समजावा. उद्धवा, सर्वांना समान असणारे गुण म्हणजेच मनातील भ्रम दूर करून परब्रह्माची प्राप्ती करण्याचे साधन होय. ते गुण म्हणजे कोणत्याही प्राण्याला शरीराने, वाचेने व मानसिक विचारांनाही कोणत्याही स्वरूपाची पीडा न देणे, अर्थात पूर्णपणे अहिंसा, कधीही खोटं न बोलणे, चोरी न करणं, विलय लोलुप्त न होणे, मुख्यत क्रोध व द्रव्यलोभ या वृत्तीचा अभाव आणि सर्व प्राण्यांची यथाशक्ती प्रिय व हित करण्याची इच्छा हे सर्व 4ही आश्रमात व 4ही वर्णात समान आहेत. जो मनुष्य या धर्माचे निष्ठेने पालन करतो त्याचा संसार सुखाचा करतो. त्यानंतर श्रीकृष्णानं ब्रह्मचारी, वानप्रस्थाश्रम, संन्यासाश्रम व विविध धर्म, यम व नियम याची माहिती दिली. त्यात ब्रह्मचारी शिष्याने वैयक्तिक गुरुकडून गायत्री मंत्राचा उपदेश घ्यावा असं सांगून अग्नी, सूर्य, गाय, ब्राह्मण, देव, वृद्ध माणसं ही सुद्धा पूज्य मानावीत. गुरुकडून
विद्या शिकावी, वडिलाची आज्ञा पालन करावी, अग्नीत हवन करावं, देवाची स्तुती करावी, गायला अन्न द्यावं, प्रेमाने थोपटावं, ब्राह्मणाची पूजा करावी, सूर्याला अर्धदान द्यावं, अशा प्रकारे आपलं कर्तव्य करावं असं सांगितलं आहे. ब्रह्मचार्याने आपल्या गुरूंना सर्वश्रेष्ठ मानावं, त्यांना सर्व देवमय मानावं, त्यांची आज्ञा न चुकता पाळावी, त्यांना फसवू नये, त्यांच्या घराचा व त्यांच्या स्वतःची जे सांगतील ते कामे करावीत, गुरुचे सानिध्य सोडू नाहीत व त्यांची स्वतःची जे सांगतील ते काम करीत राहावं, त्यांच्या आज्ञेने योग्य ठिकाणी भिक्षेला जावं, गुरु देतील त्या अन्नात समाधान मानावं, अभिमान धरू नये, आपल्या शरीराची स्वच्छता पाळावी व देहबुद्धी प्रभावी होऊन वासना वाढतील अशा प्रकारे देहाची लाड पुरवू नये. नैष्ठिक ब्रह्मचारी हे जन्मभर ब्रह्मचारीत राहतात व गृहस्थाश्रम न स्वीकारताही ते संन्यासी होतात. ब्रह्मचारी, वानप्रस्थाश्रम व संन्यासी यांनी काम जिंकण्यासाठी स्त्रीने पुरुषाचे व पुरुषाने स्त्रीचे सानिध्य टाळावं, अंतःकरणात कामाचा प्रवेश होणार नाही असं वागावं, निंदा व स्तुती करू नये असं असूनही सर्वत्र समभाव पालन करावं, मनाने सर्व पासून अलिप्त असणं हे फार महत्त्वाचं आहे. या स्वभावानेच माझी भक्ती निर्माण होते. माझ्या परमभक्ताला मात्र आश्रयाचे नियम नाहीत. ते कोणत्याही आश्रमात असले तरी माझं भजन करतात आणि आपोआप सर्व विषयाबद्दल विरक्त होतात. सामान्यपणे ब्रह्मचार्याने विद्याभ्यास झाल्यावर गृहस्थाश्रमाचा प्रवेश करावा आणि त्याने मागे सांगितलेल्या गृहस्थाश्रमाची कर्तव्ये करून हळूहळू विषयाचा संग सोडावा आणि क्रमाने वानप्रस्थाश्रम करावं. खरं तर संन्यास घेण्याचा अधिकार पूर्ण विरक्त आणि ज्ञानी व निरोगी ब्राह्मणालाच असतो. क्षत्रिय आणि वैश्य यांना बहुधक या पायरीपर्यंत संन्यास घेण्याचा अधिकार आहे, म्हणजे दंड व कमंडलू धारण करण्याची जबाबदारी त्यांच्यावर नाही. त्यांनी विरक्त राहून यात्रा कराव्यात. उद्धवा, विवाह करून गृहस्थाश्रम स्वीकारताना प्रथम सोडमुंज करून व्रतबंधाचं विसर्जन करावं, गुरुची आज्ञा घ्यावी, आपल्याच वर्णाची भार्या करावी, संगोत्र विवाह करू नये, वेदांची शाखा दोन्ही पक्षी एकच असावी, विवाहसमयी वधू वरापेक्षा 5-7 वर्षांनी लहान असावी. ब्राह्मणांना गृहस्थाश्रमात 6 कर्म करण्याचा अधिकार आहे. स्वतः यज्ञ करणे, दुसऱ्याकडून यज्ञ करणे, वेद पठण, शास्त्राभ्यास करणे, शिष्यांना वेद शिकवणं, दान देणं, दान स्वीकारणं, याची नाव अशी यजन, याजन, अध्ययन, अध्यापन, दान, परिग्रह यातील यजन, अध्ययन व दान ही परमार्थ प्राप्ती करून देणारी कर्म होत व याजन, अध्यापन व परिग्रह ही उदरनिर्वाहाची साधने आहेत. स्वधर्मनिष्ठ ब्रह्मचार्यापाशी तप, तेज, धैर्य आणि यश असतं, म्हणून त्याने दुर्लोभ धरू नये. ब्राह्मणाने पैशासाठी वेद विद्या शिकू नये किंवा मुद्दाम यज्ञ करावा लावू नये. जो शिष्याकडून द्रव्य न घेता त्याला वेद शिकवतो तोच वैराग्य संपन्न ब्राह्मण होय. त्याला शील आणि उच्च वृत्तीने चरितार्थ चालवावा. शीलवृत्ती म्हणजे शेतातील पिकाची कापणी झाल्यावर शेतात जी कणसे वगैरे पडलेले असतात ती दाणे वेचून चरितार्थ चालविणे याला शीलवृत्ती म्हणतात. बाजारात रस्त्यावर ज्या धान्याला कोणी मालक नाही असे दाणे पडलेले असतील ते वेचून त्यावर उदरनिर्वाह करण्यास उच्च वृत्ती म्हणतात. ही ब्राह्मणाची अति पवित्र वृत्ती होय. ब्राह्मणाला अशा प्रकारे उदरनिर्वाह करण्याचा धर्म सांगितला आहे, कारण ब्राह्मणाचा देह हा शूद्र कामनाच्या पुरुषासाठी दिलेला नसतो. पशु योनीत क्षणे वासना पूर्तीचा प्रभाव असतो, पण ब्राह्मणाने सर्व पशुवृत्त जय मिळवलाच पाहिजे. मला सर्व कर्म अर्पण करून त्याने नित्य पालन करावं, हेच माझ्या देहाचं कर्तव्य असतं. जो ब्राह्मण माझं चिंतन करतो व तपादी साधनांनी देह कष्टवितो त्याला मरणोत्तर माझ्या ठायी पूर्ण सुखमयी निवास मिळतो. अभिमान व न धाडता सर्वांशी आदराने वागतो. अतिथी सत्कार स्वागत करणे, विषयाच्या बाबतीत विरक्त राहणे व माझ्या ठाईच मन व बुद्धी लावून माझाच अनुसंधान राहणं, याने त्याला आत्मबोध होतो. जर ब्राह्मण सधन असेल व त्याने दारिद्र्याने गाजलेला भक्ताच्या पिढीचे निवारण करावे, स्वतःचे धन खर्च करून त्याला अन्न वस्त्रादी उपयुक्त वस्तू द्याव्यात, त्यांचा सांभाळ करावा, स्वार्थ सोडून ममतेने त्याचे रक्षण करावे, अशा ब्राह्मणाला मी वंदनीय मानतो आणि त्याचा भरवशातून उद्धार करतो.
जो स्वतः झिजून सोसून माझ्या भक्तासाठी सहाय्य करण्यास धावतो, त्याला मी वैकुंठाच्याही पलीकडे माझ्या स्वरूपात प्रतिष्ठित करतो. हेही माझा पिता वसुदेव व देवकी यांची शपथ घेऊन सांगतो. राजाचा धर्म कसा असला पाहिजे? हत्ती चिखलात रुतला तर तो स्वबळाने बाहेर निघतो व इतरही बाहेर काढू शकतो. त्याप्रमाणे राजाने स्वतःवर आलेल्या संकटातून स्वतःच्याच बळाने बाहेर पडावं आणि प्रजेचे रक्षण करावं. जो राजा सर्व अशुभ कर्माचा नाश करतो, स्वधर्माचं ने वागतो, तो सूर्यासारखा तेजस्वी होऊन विमानात बसून स्वर्गलोकी जातो आणि इंद्रासारखा सुख उपभोगतो. उद्धवा, गृहस्थ आश्रम फार कठीण आहे. कित्येक वेळा मोठे बिकट संकट प्रसंगी येतात. अशा वेळी आपद्धर्म कोणी काय करावं हे मी ते सांगतो. ब्राह्मण स्वधर्माने वागत असताना त्याला पीडा होऊ लागली, जगणं अशक्य होऊ लागलं तर त्याने वेशवृत्ती स्वीकारावी, अर्थात व्यापार करावा. त्याने क्षत्रिय धर्म स्वीकारू नये, कारण त्यात हिंसा व इतर क्रूर कर्म करावी लागतात. व्यापारसुद्धा तीळ, राई, कापूर, दारू, दूध, तूप, विड्याचे पान व पांढरं कापड याचा वापर करू नये. इतर पदार्थ विकावं. हेही जमत नसेल तर त्याने क्षत्रिय वृत्ती पत्करावी आणि राजासाठी जीवावर उद्धार व्हावं. वैश्यसुद्धा आर्थिक आणि प्रामाणिक संकटात सापडले व त्याला सेवावृत्ती स्वीकारावी. ब्राह्मण, क्षत्रिय आणि आपल्याच वर्णाचे याचे सेवा करावी. उद्धवा, शूद्रावर उपजीविका मिळत नाही. अशा परिस्थितीत येता कठोर सेवा करता येत नाही. त्याने बुरुडाचे काम करून टोपल्या बनवाव्या, लाकडाच्या मोळ्या विकाव्या. या चारी वर्णांनी दुष्ट माणसाची सेवा कधीही करू नये. तसंच संकटकाळी स्वीकारलेला व्यवसाय संकट दूर झाले की सोडून द्यावा व पुन्हा स्वधर्माने चिरतार्थ चालवावा. गृहस्थ आश्रमाची आवश्यक कर्म सांगतो. त्याने नित्य स्वाध्याय करावा. ब्रह्मयज्ञाचे ऋषीचं पिंड व तर्पण यांनी पितरांना स्वहाकाराने देवाची बलिहाराची भूताचा कुत्रा, कावळा, गाय व इतर प्राणी अशी अंतोदयाची मनुष्याने असं यथाशक्ती पूजन करावं. हे पंचमहायज्ञ केल्या व त्यातील अभिमान न ठेवल्यास गृहस्थाश्रमाचे सर्व कर्म ब्रह्मार्पण होतं. यज्ञ कोणी करावं? ज्यांच्याजवळ निदान 12,000 रुपये असतील आणि ज्यांना यज्ञाचे सर्व अंगाचे ज्ञान आहे त्याने यज्ञ करावं. यज्ञासाठी द्रव्ये वाईट मार्गाने भलत्या गोष्टीचा व्यापार करून लोकांनी अडवून व पीडा देऊन आणलेलं नसावं. न्यायाने मिळवलेले शस्त्र उपलब्ध झालेले द्रव्यच वापरावं. आपला शरीरात चालवण्यासाठी किंवा लोकांमध्ये मोठमोठे मिरवण्या यज्ञ करू नये. तसंच कुटुंबियाचा उपासमार करून यज्ञ करू नये, तो अधर्म आहे. गृहस्थाश्रमाने संसारात राहून हळूहळू सर्व संबंध चिरकाळ टिकवावं नसतात, पण विवेकाने जाणून ईश्वरावर परमनिष्ठा ठेवावी व विवेक व वैराग्य वाढवून स्वतःच्याच घरी एखाद्या पाहुण्याप्रमाणे राहावं, म्हणजे त्याला सद्गुरूची कृपा होईल. गृहस्थ आश्रमात राहून जो नित्य माझी भक्ती करतो त्याला संन्यास घेण्याचं कारण उरत नाही. ज्याला विषयावर आसक्ती नाही व कर्म करण्याची हौस आहे आणि असून चित्ता ज्ञानयुक्त शांती नाही, त्याने वानप्रस्थाश्रम स्वीकारावं आणि ज्ञान, शांती, विरक्ती ही त्यांच्या ठिकाणी आहे त्यांना संन्यास घ्यावा. उद्धवा, मला विमुख होऊन जो कोणी क्षणिक विषयाचं चिंतन करतो, मीपणा व ममता, मूढपणा, तृणा व अनेक विकार यांनी जणू अंध असतो, तो पुन्हा अज्ञान योनीत जन्मला जातो. म्हणून दुर्लक्ष मनुष्य देह मिळाल्यावर माझी मनापासून भक्ती करावी आणि आपलं जन्म मरण चुकावं. हा आपणच आपला उद्धार करण्याचा व मनुष्य जन्मात सार्थक करण्याचा मार्ग आहे. तू मला स्वधर्माचरण करण्याला मुक्ती व माझी प्राप्ती कशी होईल असा जो प्रश्न लोकांच्या उद्धाराच्या इच्छेने विचारला, त्यात मी तुला सविस्तर स्पष्टीकरण केलं. हे सर्व ऐकताना परिस्थितीत मनाने श्रीकृष्णाचं ध्यान करू लागला. क्षणभर तरी तो आता आणखी पुढे ऐकणार असं लक्षात येऊन शुकही श्रीहरी स्मरण करीत शांत बसले. थोड्या वेळाने परीक्षिताने आणखी श्रवण करण्याची उत्कृष्टता दर्शविली. तेव्हा त्या महायोगी शुकमुनी स्मित करून पुढे उद्धव आणि कृष्णाचा संवाद करण्याप्रारंभ झाला. या अध्यायामध्ये परिस्थिती राजा यांना
7 दिवसांनी एका ऋषीनं दिलेलं शाप 7 दिवसात चावणार असं शाप दिल्यामुळे हा राजा हरीचं नामस्मरण करण्यासाठी परीक्षित यांच्या मुखाने 7 दिवस भगवद्गीतेचं ज्ञान घेतलं आणि आपलं जीवन सार्थकता लावलं. ओम गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.